मम्मीची शॉपिंग आमच्या कधी संपत नाही. आम्ही वरती मजा मस्ती करतोय. शॉपिंग पण मामा आले वरती. ह्यानी ठेवून आले, ह्यानी आणाय पाहिजे तसं तर कोण येणार नाही. नाही नेणार ते आहे. येणार नाही कोण. तरी पण ना थोड्या वेळासाठी असं वाटलं की कोण काय घेऊन गेला डायरेक्टली असं वाटलं. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग या चॅनलवर. आज आपण चाललो आहे डिमार्टला. मम्मी पप्पांसोबत आणि चरम पण आहे, तो पण दिसेल तुम्हाला. तर आता आपण गाडीत आलो आहे. गाडी रेडी, ते आले की खाली फोन करतील, मग आपण जाऊ. बघूया मग डिमार्टमध्ये किती शूट करायला भेटते की नाही, दाखवतो तुम्हाला. आलोय गाडी पार्किंग मधनं घेऊन. आता मम्मी पप्पांची वाट बघतोय, पण हा पाऊस बघा. पाऊस जोरदार पाऊस आलाय, धुमाकूळ घातलाय पावसाने सर्वकडे. बघू ते येतच असतील, तर बघूया पुढे मग चालू करू. आले दोघं पण आले पावसातून. आता छत्री नाही आणली? नाही, नको म्हटली छत्री. नाही आहे पाऊस आणि इथे येऊन थांबलो आम्ही. भिजत. चला मग जाऊया आता, बघूया पुढे. भारी वाटते ना दोन्ही देवांची. फायनली डिमार्टच्या इथं आता आपण पोहोचलोय. पार्किंग करूया, आता गाडी पार्क करू जागा बघून आणि आतमध्ये जाऊ. बघा तुम्ही आता पुढे ते शूट करायला भेटते, ते दाखवतो मी. इथं क्रॉस लावलाय नी तसं लावलं बघ. गाडी पार्क करून आता आतमध्ये आलेलो आहे डिमार्टमध्ये. आता आपण घेऊया, खरेदी करूया पटापट. बघा तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा, नक्की आवडेल. फरसाण में कौन सा ले? काय? अरे ही सोया स्टिक घे ना, सोया स्टिक. हा ही ओली चांगली असते. बाय टू गेट 1 2 दिवस 80ला आहे. आपल्याला एक ऐंशी वाली घ्यायची की 65 वाली? 65 वाली ठीक आहे ना. कुठली ही वाली ना? चांगली आहे. 65 हा एवढा मोठा छोटावाला पाहिजे. ग्रीनवाला बघ ना खालचा, तो येलोवाला बघ. तो हा वाला खूप छोटा आहे. मग
मम्मीला ती ट्रॉली साईडला का मम्मीला बघू. ही छोटी इथे वाटतं. चारशे ग्रामचा आहे ना. तुला पाहिजे की मला घेतोय? दोघांनाही घेऊ. मला नको आहे. तुला नको. मम्मीला घ्यायचं आहे. मम्मी कुठला घ्यायचं आहे? काय घ्यायचं की ते पॅकेटवाला घ्यायचं राऊंड वन नाही, पॅकेटवाला घे ना. मग तू घेते की दोन त्यातले. यामधले हां राऊंड वन आहे हा राऊंडवाला म्हणजे चपली ही चकली सारखी ते तिकडे पण आहेत त्यातले पण दोन घे. स्प्रिंग वाले. हा वाले ना. हां दोन दोन घे. आणि हे दोन. तुला कुठला पाहिजे हे? हे एक आणि ही किती आहे? तेरे को कौन सा चाहिए? ही घेतो. ते दे ले ना ते. तेरा पैसा तू ले. घे. नको घेतलेस ना. हे श्रीखंड घ्यायचं. तुझ्यासाठी. हा हे पिलूसाठी. हा. आणि हे माझ्यासाठी. म्हणजे आम्रखंड. फेस वॉश घेणार आहे. आता आपण फर्स्ट फ्लोअरला जाऊ, बघू तिथे काय काय आहे. हा ते घेऊन जातात. अरे हे बघ कितीला आहे. आणि एम साईज आहे. चांगली आहे पण एम साईज आहे ना. एक्सेल थोडी साईज. गोवा गोवा. बाबा की जमाने की चप्पल. बाबा की जमाने. गोवा जाना है तो शॉर्ट दे दो. अच्छा है ये लूँगा. घूमने को जाऊँगा तो यार. क्वालिटी अरे रे ठीक आहे. चलते बस. कसा आहे छोटा आहे. बाबूसाठी मस्त असं फॅन्सी वाला. हा जीन्सचा भारी वाटतोय का? हा पाठी पण आहेत चांगले चांगले. बाबा हा किती मस्त आहे. तू गोरा आहे ना, त्याला हे सांग. नेहमीला काय करायचं. तिकडे अरे दे. अरे नकली दे. मामी कशात मस्त व्हिडिओ दिले होते. व्हिडिओ काढायचे मोबाईल बघा तो व्हिडिओ. थांब थांब बोलो पहिला बोल. ये अच्छा था.
ये अच्छा था. तुम्हाला ही वरची छत्री पाहिजे. प्राइस काय? 100. प्राइस 200 दिले टाटेला येत रे लई टोचणार आहे बघ. खूप टोचणार खूप. ही वाली पण 190 नाही. 200 चांगले आहेत रे. 300ला बुट, 250ला. पावसात कुठं काय करायचं आपण बनवू आपण. ठीक येतो भाई ती ब्लॉक. नको ना. 200. कितीला? हा घालून बघ पैसा. चांगलं आहे रे. चांगलं आहे तसं. प्राइस काय? 332. बापरे महाग आहे. ठीक आहे बघ. चल कुछ नाही. तेरे को देखना दे. नको ते मच्छरचं आहे. मच्छरचा नाही यार. बॅडमिंटन आहे. दिखा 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 ना दिखा. घेऊन द्यायचं. अरे कॅप्चर चांगला झाला असता. पण ते महाग असेल ते. कुठली ही? ही कुठली ती छोटी ती बोलाव ना ती नाही प्राईस. चांगला करू शकतो फॅन असेल ना. हा काय इथं फॅन ओपन करू. नको नको ओपन नको राहून द्या. गाडीतला फॅन ना. कितीला आहे? सर्विस रिपेअर विल बी प्रोवाइड अथॉरिटी कंपनी 800 रुपये फैन है भाई. 750 उसमें मैं अपना CNG फुल हो जाएगा. ओपन करू का? CNG फुल हो जाएगा. चल उसमें थांब. फैन लेना है. डीमार्ट आ जाओ. गाड़ी के अंदर सही है. चालू करू का? नको. अरे थांब ना चालू. सेल कुठे आहे तुझ्या? सेल खाली टाकतो. हे दाखव आपण बघ. मस्त आहे रे पण. हां याचं असं करते. आहे कुठं? बिस्किट आणि हे बघ. टिंचू मम्मीची शॉपिंग आमच्या कधी संपत नाही. हा काय काय आणतो बघ. चांगलं पण गाडी. खाली गर्दी झाली असेल. गाडी पण बाहेर आहे. मला अशा टाईप मध्ये नेक्स्ट टाइम येऊ इकडं आपण आता इकडेच येऊ. अरे ह्याचं नॅपकिन नाही भेटलं. एकच भेटलं. रेड मामाने काढला. दाखव व्हिडिओ. स्पायडरमॅन. हा एक नंबर. मस्त घेतला. वॉटर कलर. नाही हा कलर बेस्ट. मस्त माय आहे. फेवरेट कलर. स्पाइडरमैन. चलो ले लो उसको. काय वाजत नाही. टिफिन हे ना बॅग. याचे डबे नाही राहणार मम्मी. छोटे आहे. आपले डबे नाही राहणार. हा बघ ना. ही पण हेच आहे रे. छोटीच आहे. ही अशी ही. हा मोठी होईल नको.
काय आहे? अरे हे helmet बांध. मधलं. अच्छा हेल्मेट मधला ते तू घालतो ते ना. ह्या कलरचे. अजून हे दोन, कारण की त्यांना एक पाहिजे. चांगलं आहे. कितीला आहे? 29. कसं आहे? स्वस्त आहे रे. 29. ए, पडला. वेगवेगळ्या कलरचं आहे. चांगले कलर आहे आतमध्ये आहेत. तू पण कर. नाही मी बघितलं पाहिजे. इकडे बघा, वाशा मस्त आहे, चांगलं काढलं. मस्त आहे. तिथं लिहिलंय ना, हे काय हातावर लिहिलंय बघ. एम एम नका मोठी घ्यायची. तुम्हाला घ्या आणि त्याला- मागे गेलं गेलं. थोडं पाठी. घरी जायला निघालोय. झाले डिमार्टची शॉपिंग, मस्ती धमाल मस्ती. ट्रॉली हरवली होती अरे ते मेन. पण भेटले. जाऊ आता घरी. हा जमलं. हे पाठी काय करतात? पॉपकॉर्न खातात आहे. त्यांना द्या. हाय हाय हातात आहे. फोन नाही. याला आता फोडूया. हे फोड, हे एकच ना. थांबा. डिमांड लहान आहे. हिरानंदिनीचा एक वरती एक आहे ना. नाही, हा, उलट याला स्पेस मजबूत आहे. स्पेस आहे. पार्किंगचा पण दिलाय मस्त. पार्किंगचा आपण एक्सपिरियन्स नाही घेतला. नाही घेतला तो आहे. ते आपल्याकडे आहे हत्ती. फातिमा स्कूल. माझा खुर्ची बघितलं खुश होईल. दुसरं काय नाही. हा पप्पू माझा खुर्ची बघितलं खुश होणार. माझ्या पप्पूला घेतलं. अभी पॉपकॉर्न चालू फोड़ेंगे और खाएंगे. चलो. मजा केली आम्ही वरती. ती वाट बघतो आता येतं नव्हतं. DMart मध्ये तर कधी देऊन नाही यायची. शूटिंग काढत होता. ट्रॉली हरवलेली. शूटिंग काढायची अनुचा. मेन ट्रॉली मध्ये ट्रॉली मध्ये बॅग होती मामींची आहे ना. आम्ही वरती मजा मस्ती करतोय. शॉपिंग पण मामा आले वरती. ह्यानी ठेवून आले. ह्यानी आणाय पाहिजे तिथं. तसं तर कोण येणार नाही. नाही नेणार ते आहे. येणार नाही कोण. तरी पण आहे ना थोड्या वेळासाठी असं वाटलं की कोण काय घेऊन गेला डायरेक्टली असं वाटलं. ते लोक कामाला लागतात आपल्या माहिती आहे ना. मी त्या ट्रॉली जोडून एकदा जाऊन आली पण ती दोघं तिथे उभी होती. मला वाटलं ह्यांची आहे. परत आली तिथे. पण त्यांची ह्यांना जवळ वाटलं असते. हीच आहे. लगेच ते कॅमेरा लावतील माहिती आहे का सगळे चालू. कॅमेरा. मामा एक्सपिरियन्स कसा होता मामी मग सांगा. हा फर्स्ट क्लास. विद्येवरचा फर्स्ट टाइम सगळ्यांनी हे केलं ना. हा फर्स्ट टाइम आलो विद्यावारला. गर्दी छान वाटलं पण. असं आनंद लुटवू नका सगळ्यांनी. बहुत मस्ती करा. पावसाचे दिवस आहे. परत येणार आपण कधी. गावीच्या आधी गावी गणपतीच्या आधी. नाही काय चिरत नाही यायचा. हा मानव आणणार आहे स्नॅक्स. हा मानवतात. पॉपकॉर्न खाते खाते सगळं. हा केलो. तर फायनली आपण आलोय. पार्किंग केली गाडी आणि सामान तिथं उतरवले. तिथून आता वर न्यायचं आहे. झाले धमाल मस्ती खूप झाले. तुम्ही बघितलं असेल. आवडला असेल ब्लॉग तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.